आजची रेसिपी आहे काळ्या वाटाण्याची मालवणी पद्धतीची आमटी। भाताबरोबर ही आमटी अत्यंत रुचकर लागते। त्यासाठी लागणारं साहित्य बघूया। इथे मी एक मोठी वाटी काळे वाटाणे घेतलेले आहेत। हे 4 तास भिजवून त्यानंतर त्यातील पाणी काढून मी एका भांड्यात ठेवलेले आहेत। खोबरं भाजून घेऊन आणि चांगलं वाटून घेऊन ते वाटप ह्या आमटीसाठी वापरतात, म्हणून ह्याला भाजक्या खोबऱ्याची आमटी असंही म्हणतात। खोबरं भाजण्यासाठी लागणारं साहित्य बघूया। इथे एक मोठी वाटी ओला नारळाचं खोबरं घेतलेलं आहे। त्यानंतर एक छोटा कांदा उभा चिरून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर। इथे गरम मसाल्याचे पदार्थ म्हणजेच खडा मसाला आपल्याला घ्यायचा आहे। त्याचं प्रमाण याप्रमाणे: 1 चमचा धणे, 1 छोटं तमालपत्र, 8 ते 10 लसूण पाकळ्या, थोडंसं दालचिनी, 5 ते 6 मिरी, 3 लवंगा, थोडीशी जायपत्री। आता आपण पहिलं खोबरं भाजून घेऊया। त्यासाठीची कृती बघा। हाय फ्लेमवर एक कढई ठेवा, त्यात 1 छोटा चमचा तेल घाला। तेल चांगले गरम झाले की त्यात सगळा खडा मसाला व लसूण घाला आणि चांगले परता। गरम मसाल्याचे पदार्थ आणि लसूण 15 ते 20 सेकंद व्यवस्थित परतल्यावर आपण त्यात कांदा घालणार आहोत। हे खडे मसाले तेलात परतल्यावर त्याचा वास खूप चांगला येतो। आता आपण त्यात उभा चिरलेला कांदा घालून तो पुन्हा मऊ होईतोपर्यंत परतून घेणार आहोत। याप्रमाणे परतून कांदा गुलाबी रंगाचा झाला की त्यात आपण ओलं खोबरं घालणार आहोत। खोबरं घालून आपण व्यवस्थित परतून घ्यायचे आहे। गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय ठेवून खोबरं सतत परतत राहा। एक मिनिट खोबरं चांगलं परतल्यावर त्यात आपण घालणार आहोत कोथिंबीर आणि पुन्हा परतून घेणार आहोत। 'अशा प्रकारे खोबरं सतत परतत राहून आपल्याला भाजून घ्यायचे आहे, म्हणजे ते व्यवस्थित भाजतं। इथे गॅसचा फ्लेम आपण मीडियमच ठेवलेला आहे। 7 ते 8 मिनिटांनंतर खोबऱ्याचा रंग असा लाईट ब्राऊन झाल्यावर खोबरं भाजून तयार आहे। आठ मिनिटं झालेली आहेत आणि खोबरं व्यवस्थित भाजून तयार आहे। आता मी गॅसचा फ्लेम बंद करणार आहे आणि खोबरं थोडा वेळ थंड होण्यासाठी तसंच ठेवून देणार आहे। खोबरं भाजून झालेलं आहे। आता प्रेशर कुकरमध्ये
मी भिजवलेले काळे वाटाणे, बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे गरम मसाला, हा मालवणी गरम मसाला आहे, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, हे सर्व घालून त्यात पाणी घालायचे। कुकरचं झाकण बंद करून हाय फ्लेमवर आपण 6 ते 7 शिट्ट्या काढायच्या आहेत। काळे वाटाणे शिजण्यासाठी जरा जास्त वेळ लागत असल्यामुळे 7 शिट्ट्या काढणं जरुरीचं आहे। खोबरं थंड झालेलं आहे आणि आता मी ते मिक्सरमध्ये चांगलं ग्राइंड करून घेणार आहे। इथे सगळं खोबरं घेऊन त्यात पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे। कुकरच्या 7 शिट्ट्या झाल्यावर कुकर बंद केला आहे आणि थोडा वेळ थंड होण्यासाठी मी ठेवून दिलेला होता। आता कुकर थंड झाल्यावर मी झाकण उघडून वाटाणे शिजले की नाही ते चेक करणार आहे। वाटाणे व्यवस्थित शिजलेले आहे। आमटीसाठी लागणारं वाटप पण बारीक वाटून घेतलेलं आहे। आता आपण आमटीला फोडणी देऊया। फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे तेल, थोडीशी मोहरी आणि हिंग आणि चवीपुरतं गूळ सुद्धा मी आमटीत घालणार आहे। गॅसचा फ्लेम हाय करून एका भांड्यात फोडणीसाठी तेल घालायचं आहे। साधारण 1 मोठा चमचा तेल घ्यायचं आहे। त्यात आपण अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा हिंग अशी खमंग फोडणी देणार आहोत। मोहरी चांगली तडतडली की त्यात आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेले काळे वाटाणे घालणार आहोत। इथे काळे वाटाणे एक्सेस पाण्यासकट घातलेले आहेत। आता त्यात चवीप्रमाणे गूळ घालायचे आहे। गूळ घातल्याने ह्या आमटीला गोड चव चांगली येते। तसेच आपण ह्यात मीठ पण घालणार आहोत। लगेचच आपण त्यात खोबरं घालणार आहोत। मगाशी जे खोबरं भाजून वाटून घेतलं होतं ते सगळं घालायचं आहे। आमटी एकदा व्यवस्थित ढवळून घ्या आणि खोबरं आत मिक्स करून घ्या। अशा प्रकारे खोबरं मिक्स झाल्यावर तुम्हाला जेवढी आमटी पातळ हवी असेल त्याप्रमाणे पाणी घालून आमटी पातळ किंवा जाड करावी। आता इथे हे खोबरं आमटी बरोबर चांगलं उकळून शिजू द्यायचं आहे। गॅसचा फ्लेम हाय करून खोबरं शिजण्यासाठी ठेवलेलं आहे। 8 ते 10 मिनिटं खोबरं चांगलं शिजल्यावर आमटीला अशी छानशी उकळी येईल। आता आपण आमटीत बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत। एक ते 2 मिनिटं पुन्हा आमटी थोडीशी शिजू देऊन आपण गरम गरम सर्व करणार आहोत।